तुलसी महात्म्य. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धी बुद्धीचा दाता पूर्ण, आदी बांधवा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमो शारदा सुंदरी, बैसुनी आली हंसावरी, तेने वळवी माझी वै खरी, कवित्वा लागी. मग नमो सद्गुरु माऊली, त्याने मज कृपा केली, काया माझी शीतल झाली, आले हृदय विज्ञान. मग नमो व्यासाधिक जाण, जे 14 विद्यांचे निधान, त्यासी केले नमन, दोन्ही कर जोडून. या व्यास सांगे जनमेजया लागून, कथा ऐक पुण्यवान, तुलसी देवीचे आख्यान, एकचित्ते श्रवण करावे. तुलसी वृंदावन जयाच्या घरी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, तयाच्या पुण्य नाही सरी. ऐने राया नित्य जो तुलसीचा नमस्कार, त्यासी देखुनी यम पळे दूरी. विष्णुदूत आदर करी तया प्राणायसी, जे प्राणी तुलसी पूजा करीती, तुलसी संगे घडे श्रीहरीची भक्ती. हे वार्ता आहे निश्चिती, असत्य न म्हणावे. तुलसी देवीचे मंजरी, अर्पिले श्रीकृष्ण शिरी. धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वंदे व्यास ऋषी. तुलसी पत्र घालिता कानी, त्याचे पातकांची होय धुनी. तो माझा भक्त म्हणे शारंग बाणी, मज आवडी तयाची. तुलसी वृंदावनाची मुक्तिता, जो कपाळी लावी तिलकी, तो भक्त माझा निका. म्हणे श्रीकृष्ण, जे तुलसीचे माळ प्राणी घालितो गळा. मी स्वरूप सावळा आहे, तिथे ब्रह्मा विष्णू महेश, तिन्ही देव तुलसीस आवड. सावकाश तुलसी पूजन नित्य करे, जो तुलसी पूजन स्मरणे संतोष पावे. श्रीकृष्ण होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा, फुकाची तुलसीची पूजिते, तयांच्या यमयातना तुटती. बळे घेऊन जाती विष्णुदूत वैकुंठी, जयांची जाणे वैकुंठासी. वैकुंठ आहे तुलसीपाशी, म्हणे विश्वास तुलसी पूजन करावे. तुलसीचे घालित उदक, त्या प्राण्यासी कैचे दुःख, सदा सर्व काळ पावती सुख. तुलसी पूजने जो करी तुलसीची पूजा, भक्ती भावे गरुडा ध्वजा. कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा, अति प्रीती होय तुलसी वृंदन जयाच्या अंगणी. प्रातः काळी दर्शन घडे नित्य नेमी, त्याच्या पादकांची होय धुनी. तो पुण्यप्राणी जाणावा, फुंकाचे घालिता तुलसीसी पाणी. यमदूत सांगती यम लागुनी, पळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुवनी. त्या प्राणियासी कुंभी पाक पडिला, ओस प्राणियासी नाही दोष. पळे नेती विष्णुदास आम्हापासून, जे ऐकती तुलसीचे महिमान, त्यापाशी अक्षय नारायण. सांगे जनमे जया लागून, ऐक तू राया. धूप दीप नैवेद्यार्ती, जे तुलसीचे नित्य करती, प्राणिया पुनरावृत्ती नाही कल्पती. जानपा तुलसीच्या काष्टाची करुण स्मरण, राम नाम स्मरत नित्य नेमासी. तो दारिद्र्य नो होय प्राणी निश्चयसी, जे तुलसीपाशी सारविती, नित्य धूप दीप उजळती. तया घरच्या न सरे संपत्ती, ते केवळ भक्त माझे, जे तुलसीस विनवित मनोभावे सेवा करती. जवळ बैसुनी प्रार्थनी, ते प्राणी सम माझे. उद्भव म्हणे शार्ङ्ग धरू पार्थ, ते प्राण सवे माझे. उद्धव म्हणे शार्ङ्ग धरू, तुलसी पूजन उत्तर पारू. ते तुलसीस न पूजती अवधारू, काय विचारू तयांचा. उद्धवासी म्हणजे शार्ङ्ग पाणी, जे तुलसीच नित्य करती प्राणी. अधोगती त्या लागुनी, ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुलसीसी मोडी, तो आळे त्या प्राणियाच्या तोंडा काळे. सदा प्राणी तो तळमळे, भाग्य नाही तयास, जे प्राणी मोडीती. तुलसी वृंदावन यम सांगे दूता लागुनी, कुंभी पाके टाका नेऊन सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती, पुरुषांची सांगितली गती, आता स्त्रियांची जैसी रीती सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण, ही कथा ऐक एकचित्ते करून. तुलसी देवीचे आख्यान यथा निगुती, ऐकपा. ज्या नारी तुलसी पूजन करीती, त्या सदा सौभाग्यवती होती. पुत्र पौत्र संपत्ती होय तुलसी पूजनेने. तुलसीपासी चैतन्य वनमाळे, भक्तासी सांभाळे चंद्रमौळी. ज्या नारी भाव धरुनी प्रातःकाळी तुलसीस पूजती, ज्या तुलसी पूजा चुकती, पुढील जन्मी सौभाग्य न पावती.
हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनिया. ज्या नारी करती तुलसी पूजन नित्य सांगे त्यांची माझे ध्यान. म्या ठाव दिला तया लागुंड वैकुंठासी राहावया. वैकुंठा लागीची तुलसी सत्य मृत्यू लोकासे. पातकी उद्धारासे म्या मानिली निश्चिती. मृत्यूलोकीची जन महा अभिमानी. न ओळखती तुलसी लागुनी म्हणे यम करी जाची आता प्राणीसी. तुलसी मंदरी मोहर तेथे मी वसे साचार. दुसरा नाही विचार सत्य जाणा उद्धवा. तुलसी वनीच्या झाड म्हणती ते झाड नवे विष्णुमूर्ती. आपण सांगे ऋषीप्रती शुक ऐसे सांगते. जो तुलसी पूजा नित्य घाली मी त्याचे बाळक तो माझी माऊली. तळ हाताची सावली म्या केली त्यावर. तो तरी माझा आत्मसखा आणि मी त्याच्या पाठी राखा. तो मज पाहून अधिक निका. तुलसी पूजनीने भावे तुलसी प्रदक्षिणा करती ते माझे भक्त सखे निश्चयती. उद्धव ते मज अतिप्रिती आवडती मी त्यांचा अंतिक. जो करी तुलसी पूजन तो माझा चित्त चैतन्य. उद्धवा मी त्याचा सज्जन. सत्य सत्य जाण पा तुलसीची आणि माझी प्रीती. तुलसी पूजन ज्या नारी करती चिरंजीवी तयांचे संतती. अखंड सौभाग्य तयासी तुलसी मी अभेद दोन्ही. जो हरी कथा करीत याची नेमी त्याची चुकेला यम जाचनी ते होती वैकुंठवासी. तुलसीची जे करती प्रदक्षिणा त्याची चुकते यम यातना. बळे नेती वैकुंठ भवना त्या प्राणेसिंहा. तुलसीसी घालती लोटांगण ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्णा म्हणे इच्छत भक्ती करून उद्धारती प्राणी. जे प्राणी तुलसीसी करती लग्न त्यांचे चुकेले जन्म मरण ते जाणते वैकुंठा लागून. हे असत्य न म्हणावे व्यास सांगे जन्म या प्रती. जे करती तुलसीची भक्ती तयांच्या नाही जन्म मरण अंती चिरंजीवी ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण करती तुलसीचे पूजन एक चित्ते करून. त्यांचे पिठे वांझपण सांगे वेदव्यास ऋषी. जे प्राणी तुलसीसी घालती दंडवत ते माझे भक्त जाण त्या गा सत्य. त्याचे माझे एक चित्त म्हणे ऋषिकेश. तुलसीसी बोले जो नित्य वचन तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण. त्याचे हृदय घाय करीन चूर्ण सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे बोले जो तुलसीच त्याचा मी करीत निर्वश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास असत्य नव्हे कदाकाळी. मस्ती बोलती न्यूनता त्याची मज नाही चित्त. तुलसीसी बोलती अन्यथा ते पावती महापतन. जो करी तुलसीची पूजा तो प्रीतीचा भक्त माझा. वैकुंठवासी जावया दुजा मार्ग नसे जाण पा. तुलसी नाम उच्चारी निषेधिनी तो भक्त माझा शिरोमणी. त्याची असत्वाची खाणी उद्धरली आहे त्यांनी षोडोपचारे पूजा केली ऐसे म्हणे कृष्णा माऊली. लटिवाळपणे आत्मबोली उद्धवाप्रती बोलतस. उद्धव म्हणे देवा श्रीपती दोन्ही कर जोडून करी विनंती. बरी सांगितली गती पापेच्या तुलसी कथा ऐके कानी. कृष्ण म्हणे त्या लागू ठाव केला वैकुंठ भवनी त्या प्राणी अस्या. कुंभाचे कडे तुलसी पूजन त्यासी प्रसन्न मी नारायण. हे देव तुझे गुप्त देणे म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुलसी जवळ 88 सहस्र ऋषींचा मेळा. साधू संत ती गोपाळा तुलसी सन्निध्य. जे तुलसीस न पूजेती अन्य न अभिमान मानिती. ते मज न ओळखती त्यासी नरक प्राप्ती जाणपा. साक्षात वैकुंठ पाळा त्यासी नाही लट्टी वटवट. तैसी जे नाही तुलसी म्हणती तुलसीस ते मजसी नेनती. उद्धव तू माझा आवडता भक्त त्याहुनी विशेष सांगता वृत्तांत. जो जाणे तुलसी भावार्थ तो मला अत्यंत प्रिय कर. मी निर्गुण निराकार मज कैचा जे आकारो. मी झालो साकारो भक्ता लागे मज कैचे जे शिखासूत्र. मज नाही कुळगोत्र मज कैचे इष्टमित्र निष्कल मी असे. जैसी दोन प्रहारांची सावली तैसी माझी मज माऊली. मी ही खूण सांगितली उद्धवा तुझ. कल्पवृक्षाची छाया तेथे होय तृप्ती पावली. तैसी भक्ती माझी या जाण या उद्धवा. मज भक्तीने गोविले त्याच्या घरी मी दासत्य केले. धर्मा घरी उष्टिच काढिले
भक्ती लागे. उद्धव तो माझा भक्त सखा आणि मी त्याचा पाठीराखा. सर्वंठाई नेटका धर्माने बांधिले नित्य भक्ती धर्म ज्याच्या घरी तो माझा जाण सहकारी. मी त्याचा जाण कैवारी. ऐक का उद्धवा. उद्धव कृष्णासी काय म्हणे माझी विनंती स्वामी ऐकणे. एक असे स्वामीचे आपुसणे ते सांगावे देवा. कवने ठाई स्वामीचे ठिकाण ते सांगावे आम्हा लागून. मी पुसतो बालक अज्ञान सांगित्या स्वामी. उद्धव ऐका सावधान सांगतो माझे ठिकाण. जाणे होय समाधान तुमच्या मनाचे. एक ठिकाण भक्तांचे हृदय कमळी. दुसरे ठिकाण तुळशीजवळ. तिसरे ठिकाण संतांच्या मेळी सत्यदान. उद्धवा श्री कृष्ण मुखीचे ऐकोन वार्ता. उद्धवांची चरणी ठेविला माता. धन्य धन्य तू गोपीनाथ मदसनाथ द्वा केले. उद्धवासे सांगे नारायण संत माझे चैतन्य. माझे सुख दुःख त्याविना कोण जाणे. संत माझे गुरु मी संतांचा चेला. संतांचा भाव मी भुकेला. त्यांनी माझ्या नावाचा विस्तार केला. नाही तरी मजला कोण जाणे. वैकुंठ लोकीची तुलसी सती आणली मृत्यू लोकासी. तुलसी नामे सांगे जनासी तेच नाव माझे. उद्धवासे सांगे नारायण तरी तू माझा भक्तजन. ऐसे हे तुलसी आख्यान विस्तरोणी सांगितले. ही कथा करीत जे श्रवण त्यांचे चुकेल जन्म मरण ते जिवंत पावती वैकुंठ भवन सत्य जाण. उद्धवा. उद्धव म्हणे गण नियाळ तुझी न कळे भावलीला. तुलसी पूजा सांगितली सकाळ यथागुणी म्हणे नामे विष्णुदास. ही कथा ऐकती सावकाश तेने होय पापनाश नासती ब्रह्महत्या. हे तुलसीचे आख्यान रसाळ आणि निरूपण सत्य विश्रांत मुनिजन आदरे परिस्थिती. इति श्री सुरभिरत तुलसी महात्म्य समाप्ते. श्री राधाकृष्ण चरणार्पणमस्तु. श्री लक्ष्मीनारायण